अगोदरच नाचतोय. पुन्हा पुन्हा वन्स मोर वन्स मोर वन्स मोर. ये चला चला चला. मोबाईल नाही घेतलं तू. ही माझी मावशी आहे. ही पण मावशी आहे. ए मामी चल. जय श्रीराम मित्रांनो, मी गणेश पालव. कोकणातली जीवनशैली या चॅनल वरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण चाललोय कोळे गावात फॅमिली पिकनिक. तर फुल एन्जॉय होणार आहे. तर आपल्याला गाडी वगैरे 4 व्हीलर बघितलेले पण जास्त काय खर्च होत होता म्हणून आपण मामाने टेम्पोच केला. जे मंदिर वगैरे असेल त्या गावामध्ये ते पुढच्या व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल. तुम्ही पुढे बसताय, व्हिडिओ कशी काय काढणार? पाठी बसून इकडनं ना. वा रे वा, धमाल आहे तुम्ही, कमाल आहे. ते चला ए पाठी चला सगळे पुढे का मी गाडी चालव. सायकल चालवायच्या वांदे आणि गाडी चालवा बोलतोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, हा गणपती असतो कणकवलीतला, 21 दिवसाचा असतो. आता मामाला जरा नारळ वगैरे घ्यायचे. नारळ अगरबत्ती मंदिरात देण्यासाठी. कणकवली पासून आतमध्ये आहे आणि आता वाडी लागली, अंगणेवाडी. आणि हे निसर्गाने समृद्ध असलेलं हे गाव आहे. हे छोटस मंदिर आहे. देवगड, मालवण, आचरा, अंगणवाडी. आणि गावचा जो निसर्ग असतो त्याचबरोबर इतर काही गोष्टी असतात, सुख ज्याला आपण म्हणतो, ते कोकणात आल्याशिवाय कळणार नाही. कोकणात त्याच्यासाठी राहावं लागेल, यावं लागेल. इकडचं जे जीवनशैली आहे ते अनुभव घेता यायला पाहिजे. इकडचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचबरोबर उद्योजक असतील, शेती असेल, खूप काही करण्यासारखं आणि बघण्यासारखं आहे. इथे मालवण अंगणेवाडी 17 किलोमीटर आहे. आचरा बंदर 22 किलोमीटर आहे. मालवण 28 किलोमीटर आहे. देवगड, कुंकेश्वर, आचरा, मालवण.
फुल प्लॉट आहे आणि खरंच अतिशय सुंदर आहे गाव. फक्त एवढंच आहे की मेन सिटी पासून लय आतमध्ये आहे. क्षेत्र स्वयंभू गणपती मंदिर कोळी. आपण इथे फायनली पोहोचलो आहे. समर्थ साटम महाराज मंदिर. ही कमानी दिसेल तुम्हाला. गेट आहे मेन आणि इकडनं मग आतमध्ये मंदिर आहे. कोळी गाव आहे कोळी. आता मी पूर्ण नाव घेतोय व्यवस्थित कारण का कोळणे हे लोक करत होते. आता आपण त्या कमानीपासून आतमध्ये थोडंसं श्री क्षेत्र स्वयंभू गणपती मंदिर कोळी सद्गुरू समर्थ साटम महाराज मंदिर. इथे येण्यासाठी मेन रस्त्यापासून गाडी नाही आहे. तुम्हाला स्वतःला गाडी घेऊन यावं लागेल कारण का इथे गाड्या फारच कमी आहेत. आलीस या आतमध्ये. एवढं सुंदर मंदिर आहे. कधी आलात तर इथे या नक्कीच दर्शन घ्यायला. बाटली घे ना भरून. ही पाण्याची घेतली का आतमधली? पाण्याची घेतली. एवढं जबरदस्त आहे मंदिर. खूप छान आहे. तर आपण तुम्हाला एक एक मंदिर दाखवतो आणि पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात आहे मंदिर. आजूबाजूला पूर्णपणे जंगल आहे. कोणत्याही गोष्टीचं एकदम शांतता. म्हणून सांग. ए जाऊ नको उडी घालू नको. आजूबाजूला ही झेंडू फुलाची झेंडूची फुलं लावलेली आहेत. या मंदिराच्या आवारातच आहेत. आजूबाजूला अलग अलग झेंडूची झाडं ही लावलेली आहेत. त्याचबरोबर ती देखील फुलं लावलेली आहेत. म्हणजे जे सजावटीचं असं एक बोलाल ना तो तुम्ही आजूबाजूला झाडं फुलं ही लावलेली आहे. कारण का कोणताही आजूबाजूला मार्केट नाही आहे. कोणताही कसलंही मार्केट नसल्या कारणाने इथे तुम्ही हार किंवा अगरबत्ती धूप कापूर जे काय असेल ते तुम्ही मार्केटमधून मेन मार्केटमधूनच घेऊन या जेणेकरून तुम्हाला इथे पाया पडायला. तर हे बाहेरचं दृश्य आहे. आपण आतमध्ये जायचंच आहे पण त्याच्या अगोदर बाहेरचा तुम्हाला एक छोटासा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. पुढे डोंगर आहे. असं बघायला गेलं तर हे गावच सुंदर आहे पण फक्त मार्केटच्या लांब आहे. म्हणजे एकदम आतमध्ये आहे.
गारवा येतोय, पूर्ण थंड हवा, पूर्णपणे थंड हवा येते, गरम वाफा फेकतच नाही, एवढं शांत वाटतंय. आणि गावामध्ये या रहदारी पण कमी आहे. या मंदिराचा जो दरवाजा आहे फार मोठा आहे आणि हिची जी डिझाईन आहे ती बघण्यासारखी आहे. देवाचं दर्शन घ्या. कसं वाटलं इथे येऊन? छान, मस्त. तर मंदिराचं दर्शन घेऊन झालं की बाहेर पाषाण आहेत. चला सातेरी देवी मंदिर, या मंदिरात जाऊया आपण, दर्शन करूया. हा एक मंदिराचा मागचा भाग आहे. ते गणपतीचं मंदिर आहे आणि हे साटम महाराज स्मृती मंदिर आहे. इथे जाऊया, काय आहे बघूया. अच्छा, आता स्टार्टिंगपासून घरातून जेव्हा आम्ही निघालो तेव्हापासून जर असं काही वाटलं, चुकी वगैरे झाली असेल, चुकीची इन्फॉर्मेशन माहिती मी जर पोचवली असेल तर माफी असावी. कारण का नवीन असल्या कारणाने थोडंफार शक्य होऊ शकतं की चुकीची इन्फॉर्मेशन वगैरे तुमच्यापर्यंत पोचू शकते. तर जरा समजून घ्या. चुकीचं झाली असेल तर केव्हा केव्हा काही गाव माहिती नसतात किंवा काही मंदिरांबद्दल माहिती नसतं, ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोचवण्याचा देखील प्रयत्न करतो आहे. आम्ही देखील दर्शनाला चालू आहे, तर तुम्ही देखील येऊ शकता. तुम्ही आल्यानंतर तुम्हाला कदाचित मला असं वाटतं की माहिती देखील असेल काही लोकांना गाव, किंवा हे मंदिर माहिती असेल. चला जाऊया आतमध्ये. चला दर्शन वगैरे घेऊया गणपती बाप्पाचं. तर अशा प्रकारे आता आम्ही घरी आलो आहे. आता चालू आहे घरी. तर मित्रांनो, कोयीळ या गावातलं हे मंदिर आहे, गणपतीचं स्वयंभू मंदिर आहे. त्या इथे कधी गेलात तर तुम्हाला कणकवलीतून 21 किलोमीटर आतमध्ये गाव आहे आणि ही बसचं नाव पण बांदिवळी करून येते. तर तुम्ही तिथे जाऊ शकता, दर्शन वगैरे घेऊ शकता. अतिशय सुंदर मंदिर आहे आणि हे फॅमिली पिकनिक पण झाली आणि देवाचं दर्शन पण झालं, एक एन्जॉयमेंट पण आमची झाली. त्याचबरोबर ही जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन भेटत राहील.
भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.